शलारत ओ रखवाले सोहे खबर जाओ बोले भाले एक बार देखे जीना भरेगा 100 बार देखो फिर जी करेगा क्या कुल पड़े हैं सबसे खड़े हैं हॅलो मित्रांनो, माझं नाव आहे निखिल जाधव आणि तुम्ही पाहतात आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे निखिल जाधव क्रिएशन। मित्रांनो, चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपण रोज मराठीमध्ये घेऊन येत असतो। आणि मित्रांनो, आजची जी आपण व्हिडिओ केली आहे ती खूप इझी स्टेपमध्ये केलेली आहे आणि स्टेप बाय स्टेप मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे की अशी व्हिडिओ कशा प्रकारे बनवली जाते। आणि मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला DM करू शकता, तिकडे मी तुमचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल। आणि मित्रांनो, तुम्हाला PNG आणि मटेरियल डाउनलोड करण्यास काही अडचणी होत असतील तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधून मिळून जाईल किंवा तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल ते नाव सर्च करू शकता। तर चला मित्रांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया। तर मित्रांनो, आपण जे काइनमास्टर यूज करतो ते मोड एपीके आणि मित्रांनो जे आपण मोड एपीके यूज करतोय ते आपल्या प्ले स्टोअरवर अवेलेबल नाही, कारण की मित्रांनो जे आपण काइनमास्टर यूज करतोय त्यामध्ये जे आपण व्हिडिओ बनवता जे इफेक्ट लावतो ते सर्व अनलॉक मिळतील। आणि मित्रांनो, आपण व्हिडिओ सेव्ह केल्यावर जो काइनमास्टरचा वॉटरमार्क असतो तो सुद्धा दिसणार नाही। मित्रांनो, जो आपण काइनमास्टर प्ले स्टोअरवरून डाउनलोड केलं तर त्यामध्ये जे इफेक्ट असतात ते अनलॉक मिळत नाही। आणि मित्रांनो, जो आपण व्हिडिओ सेव्ह करतो त्यावर काइनमास्टरचा वॉटरमार्क येतो। तर मित्रांनो, तुम्हाला जे वॉटरमार्क आणि इफेक्ट अनलॉक पाहिजे असतील तर त्यासाठी तुम्ही आपलं काइनमास्टर यूज करू शकता। फ्री डाउनलोडिंग लिंक आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिकडून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं। त्यानंतर मित्रांनो, आयकॉनवर क्लिक करायचं आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण 16.9 ह्या रेशोमध्ये केलेला आहे, त्यासाठी मित्रांनो आपण 16.9 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला एक जो आपला रावणाचा बॅकग्राऊंड आहे त्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे। त्यानंतर मित्रांनो, आपण इथं जो व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जो ब्लॅक कलरचा पार्ट आहे त्याला आपल्याला इथून रिमूव्ह करून टाकायचा आहे। त्यासाठी मित्रांनो, आपण जिथून आपलं ब्लॅक कलरचा पार्ट खुलेल त्याच्या थोडंसं आधी यायचं आहे आणि आपल्याला तो पार्ट रिमूव्ह करून टाकायचा आहे। तर मित्रांनो, मी जशा प्रकारे करतो त्या तुम्ही करायचं आहे। तर मित्रांनो, इथं जो ब्लॅक कलरचा पार्ट मी सिलेक्ट करून घेतला आहे, काहीच्या ऑप्शनमध्ये जाऊन त्याला कट करून घेतला आहे। तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो आपला लवकर दिसायला सुरू होईल। तर मित्रांनो, आपल्याला जिथून सुरू होतो तिथं यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला जी एक ग्रासची PNG त्याला आपण ॲड करून घ्यायची आणि मित्रांनो त्याची ड्युरेशन पूर्ण आपल्या व्हिडिओ इतकी करून टाकायची आहे। मित्रांनो, अशा प्रकारे करून टाकल्यानंतर आपल्याला इथं जे कात्रीच्या बाजूचा बॉक्स आयकॉन दिसते त्यामध्ये जाऊन फिट टू स्क्रीन करून टाकायचं आहे आणि आपल्याला इथं ठेवून टाकायचं आहे। परत मित्रांनो त्यावर क्लिक करायचं आहे, इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला त्याला एक जे पॉपअप हे ॲनिमेशन देऊन टाकायचं आहे। तर अशा प्रकारे मित्रांनो देऊन टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, आपण आपलं जे ग्रास जिथून वरती येईल तिथं यायचं आहे। अशा प्रकारे मित्रांनो इथं यायचं आहे, लेअरमध्ये यायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला प्रभू राम यांची PNG ॲड करून घ्यायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे ॲड करून घ्यायची आणि मित्रांनो त्याला थोडंसं आपण छोटं करून टाकूया। तर अशा प्रकारे मित्रांनो नेट मधोमध सेट करून टाकायचं आहे। तर तुम्ही पण मित्र अशा प्रकारे सेट करून टाका आणि त्याची ड्युरेशन आपल्या पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायचं आहे। मित्रांनो, इथं इन ॲनिमेशनमध्ये जाऊन आपल्याला त्याला रबर स्टॅम्प हे ॲनिमेशन देऊन टाकायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही देऊन टाकायचं। त्यानंतर मित्रांनो, जिथून आपली जी प्रभू राम यांची PNG सुरू होईल तिथं आपल्याला यायचं आहे, लेअरमध्ये मीडियामध्ये जायचं आणि आपल्याला जे स्मोक इफेक्ट आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचं आहे। मित्रांनो, त्यासाठी तो ॲड केल्यानंतर इथं बॉक्स आयकॉनमध्ये क्लिक करून फिट टू स्क्रीन करून टाकायचं आणि ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीनवर करून टाकायचं आहे। तर मित्रांनो, आपल्याला ती प्रभू राम जे आहेत त्यांची PNG आणि स्मोक इफेक्ट नीट जुळवून घ्यायचं आहे। तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जो आपला स्मोक इफेक्ट आहे जुळलेला आहे। तर मित्रांनो, आपल्याला इथं पुढे यायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि मित्रांनो आपल्याला जे एक लाइटिंग इफेक्ट आहे त्याला आपण इथं ॲड करून घ्यायचं आहे आणि इथं मित्रांनो ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीनवर करून टाकायचं आहे। मित्रांनो, त्याची जी इन ॲनिमेशन आहे त्याला फेड करून टाकायचं आणि पूर्ण व्हिडिओ इतकं करून टाकायचं। तर अशा प्रकारे मित्रांनो पूर्ण व्हिडिओ इतकं करून टाकल्यानंतर मित्रांनो त्याला थोडं छोटं करून आपल्याला इथं अशा प्रकारे
ॲड करून टाकायचं। अशा प्रकारे मित्रांनो ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटमध्ये जाऊन त्याची डुप्लिकेट बनवायची आणि मित्रांनो त्याची सेकंड PNG त्याला आपल्याला इकडे घ्यायची आणि तिला मोठं करून टाकायचं आणि इथं अशा कोपऱ्यात ॲड करून टाकायचे आणि 3 डॉटमध्ये जाऊन त्याला सेंड टू बॅक करून टाकायचे आणि मित्रांनो त्याला नीट अशा प्रकारे ॲडजस्ट करून टाकायचे। तर मित्रांनो इतकं झाल्यानंतर आपल्याला जिथं आपले सर्व टेक्स्ट PNG दिसायला सुरू होतील तिथे यायचे, लेअरमध्ये जायचे, मीडियामध्ये जायचे आणि आपल्याला जे टेक्स्ट PNG त्याला आपण ॲड करून घ्यायचं। मित्रांनो टेक्स्ट PNG ॲड केल्यानंतर इथं मित्रांनो त्याला नीट सेट करून घ्यायचे। तर मित्रांनो थोडंसं छोटं करून तुम्ही तुमच्या प्रकारे नीट सेट करून टाका। तर मित्रांनो सेट करून टाकल्यानंतर त्याला त्याची ड्युरेशन पूर्ण व्हिडिओ इतकी करून घ्या आणि त्याला इन ॲनिमेशन तुमच्या प्रकारे देऊन टाका। तर इथं मी माझ्या मला जे आवडेल ते देऊन टाकतो। तर मित्रांनो मी इथं जे आपलं पॉप ॲनिमेशन आहे ते सिलेक्ट करून त्याला इथं पॉप ॲनिमेशन देऊन टाकलेलं आहे। परत मित्रांनो आपल्या लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि जे आपले शुभेच्छुक PNG आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचं आणि मित्रांनो जे आपलं फर्स्टवाला PNG त्याच्या खाली नीट ॲड करून टाकायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही नीट सेट करून घ्या। त्यानंतर मित्रांनो त्याची पण ड्युरेशन आपल्या पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची आणि लेअर जे इन ॲनिमेशन आहे त्यामध्ये जाऊन तुम्हाला एक जे ॲनिमेशन आहे ते देऊन टाकायचं आहे। तर मित्रांनो इथं मी स्लाइड राईट हे ॲनिमेशन देऊन टाकतो। तर मित्रांनो अशा प्रकारे दिल्यानंतर मित्रांनो जिथून आपला जो लाइटिंग इफेक्ट सुरू होतो तिथं यायचं, लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि जे आपले जे डेट PNG त्याला ॲड करून घ्यायचं आणि मित्रांनो इथं एका कोपऱ्यात त्याला लावून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे लावून घेतल्यानंतर मित्रांनो त्याच्या इन ॲनिमेशन फेड किंवा तुम्ही कॉन्व्हर्ज हे देऊन टाकायचं आणि त्याची ड्युरेशन पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची। मित्रांनो इतकं सर्व झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला यायचं, लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि मित्रांनो आपल्याला एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे। तर तो इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे। इथं जे बॉक्सच्या आयकॉनमध्ये जाऊन आपल्याला फिट टू स्क्रीन करून टाकायचं। मित्रांनो ते ब्लेंडिंग मोडमध्ये जाऊन त्याला स्क्रीनवर करून टाकायचं आणि मित्रांनो त्याची जी कलर ॲडजस्टमेंट आहे त्याला थोडी वाढून टाकायची आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही वाढून घ्या। तर मित्रांनो तुम्ही एकदा पाहून घ्या की आपला जो इफेक्ट आहे तो कशा प्रकारे बसलेला आहे। त्यानंतर मित्रांनो परत आपल्या लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि आपल्या व्हिडिओची जी बॉर्डर आहे त्याला ॲड करून घ्यायचं आहे। मित्रांनो बॉर्डर ॲड केल्यानंतर त्याला आपल्याला असं सर्कलमध्ये फिरून घ्यायचं आणि मित्रांनो इथं जे आयकन दिसतंय ॲरोचं त्याला खेचत नीट आपल्या विंडो इतकं सेट करून टाकायचं आहे। तर मित्रांनो तुम्ही त्याला नीट तुमच्या प्रकारे सेट करून टाका आणि मित्रांनो त्याची ड्युरेशन आपल्या पूर्ण व्हिडिओ इतकी करून टाकायची आहे। तर अशा प्रकारे व्हिडिओ इतकी करून टाकूया। पूर्ण व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला त्याला घ्यायचं आहे। त्यानंतर मित्रांनो परत सुरुवातीला येऊन आपल्या लेअरमध्ये जायचं, मीडियामध्ये जायचं आणि आपल्याला जे आपला चॅनलचा लोगो आहे त्याला आपण ॲड करून घ्यायचा। मित्रांनो तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर त्यावर पण आपण व्हिडिओ केलेले आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा तुम्ही जे आपला आय बटन असतं त्यावर मिळून जाईल। तर मित्रांनो अशा प्रकारे जो आपला लोगो आहे त्याला इथं आपण ॲड करून टाकायचं आणि त्याला पण पूर्ण व्हिडिओ इतकं करून टाकायचं आहे। त्यानंतर मित्रांनो आपल्या जे व्हिडिओचं सॉन्ग आहे त्याला आपण ॲड करून घेऊया। तर मित्रांनो इथं जाऊन आपलं जे व्हिडिओचं सॉन्ग आहे ज्या फोल्डरमध्ये तिकडं जाऊन आपण जे व्हिडिओचं सॉन्ग आहे त्याला आपण ॲड करून घेऊया। तर अशा प्रकारे मित्रांनो जे व्हिडिओचं सॉन्ग आहे ते सुद्धा आपण ॲड करून घेतलेलं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ जितकी आहे व्हिडिओचं सॉन्ग जितकं आहे तिथपर्यंत आपल्याला स्टेटस पाहिजे त्यासाठी आपण एक्स्ट्रा पार्ट त्याचा रिमूव्ह करून टाकायचा आहे। तर मित्रांनो मी तुम्हाला एकदा दाखवून देतो की आजची व्हिडिओ आपली कशा प्रकारे आपण केलेली आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपली झालेली आहे। मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो चॅनलवर फर्स्ट टाईम असेल तर नक्की सबस्क्राईब करून जे बाजूचं बेल आयकॉन असतं त्याला ऑलवर करून ठेवा, कारण की अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर रोज येत असतात, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा। मित्रांनो इथं शेअरचं ऑप्शन दिसतंय त्यावर क्लिक करून तुम्हाला ज्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ पाहिजे त्या क्वालिटीमध्ये व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायची आहे। Fearless.